मी सीताराम श्रीधर तेली, झाराप पंचायत समिती गणातून उमेदवार, कोकणशाही न्यूज चॅनलच्या मंचावरून ईश्वराला स्मरून गांभीर्याने अशी शपथ घेतो की मी भारतीय संविधानातील मूल्यांशी आणि लोकशाहीच्या तत्वांशी सदैव बांधील राहील. निवडून आल्यानंतर मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून होणारी सर्व विकास कामे पूर्ण पारदर्शकतेने आणि प्रामाणिकपणे करेन. भ्रष्टाचाराला माझ्या कामात कोणतेही स्थान असणार नाही. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. जात, धर्म, पंथ किंवा लिंग असा कोणताही भेदभाव न करता मी सर्वांसाठी समान न्याय देईन. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते आणि शेती यासारख्या मूलभूत प्रश्नांना मी सर्वोच्च प्राधान्य देईन. सरकारी योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणं हे माझं ध्येय असेल. मी जनतेचा सेवक म्हणून काम करेन आणि माझ्या कामाचा हिशोब वेळोवेळी मतदारांसमोर मांडत राहील. मी ही शपथ पूर्ण शुद्धीने आणि निष्ठेने घेत आहे. माझ्या मतदारसंघाचा आणि सिंधुदुर्गचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे मुख्य कर्तव्य राहील. जय हिंद, जय भारत.